नमस्कार, मी प्रीती पुन्हा एकदा तुमचे स्वागत करते तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवरती, अर्थात ज्याचे नाव आहे स्नेहप्रीती. आणि आज मी तुमच्याकरता घेऊन आली आहे एक हृदयस्पर्शी कथा, वहिनीचा आधार. आणि लेखन केले आहे सोनाली मॅडम यांनी. लेखिकेचे लेखन खरंच खूप अप्रतिम आहे. समाजाला नवी शिकवण देणारी कथा मला खूप आवडली. तुम्हालाही नक्की आवडेल. आवडल्यास लाईक करा आणि शेअर पण, व तुमची मते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर मग कथेला सुरुवात करूया. राधा, अगं काल आईबाबांचा फोन आला होता. सगळी विचारपूस करत होते आपल्याकडची. फार काही बोलले नाहीत. त्यांना पण माहिती आहे मुंबईचं लाईफ किती फास्ट असतं, त्यामुळे मोजकंच बोलून फोन ठेवला. बरं, मग आता मोजकंच काय बोलले ते तर सांग. मला ऑफिसला जायला उशीर होतोय. इकडे यायचं म्हणतायत का? राधा असं बोलल्यावर मग मात्र गौरव चिडला. अगं काय झालं, आले तर येऊ दे की. असं कसं बोलू शकतेस तू? राधा दारातून पुन्हा मागे वळली. आणि एक मिनिट, तुझा काहीतरी गैरसमज होतोय. त्यावर गौरव लगेच म्हणाला, काय गैरसमज? बोलताना तू विचार केलास का? हो, मी विचार करूनच बोलली होती. शांतपणे ऐकून घे. मग तिने सगळं सांगितलं. हे बघ, मी औरंगाबादला घरी फोन लावला होता. आईबाबांना सांगितलं की तुम्ही या काही दिवस मुंबईला. त्यावर आईबाबा दोघे पण म्हणाले, तुम्ही दोघे ऑफिसला जाणार, आम्ही येऊन काय करायचं? इकडे चिन्मयचे पण प्रॉब्लेम होतात. चिन्मय म्हणजे राधाचा धाकटा धीर. आमचं सगळं बोलणं झालं त्यावर. मी म्हणाली, अहो तुम्ही या, आम्ही दोघे करू सुट्टे ॲडजस्ट आणि जाऊ कुठेतरी फिरायला. तर मला वाटलं की आई बाबा इकडे येत असतील, म्हणून मी असं विचारलं. माझं चुकलं असेल तर सॉरी. असं बोलून ती ऑफिसला निघाली. मग गौरवने घरी फोन लावला आणि विचारलं, मला का नाही सांगितलं? दादा तुम्हाला इकडे बोलवते ते, त्यामुळे आमच्यात थोडा वाद झाला माझ्या चुकीच्या अर्थामुळे. लगेच इकडे राधाला औरंगाबादवरून फोन आला. अगं राधा, तुम्ही नका भांडू. खरं तर गौरवला फोन कॉल केला तेव्हा तो तुमच्या लोकलच्या प्रवासात होता, म्हणून जास्त नाही बोललो. बरं, आज दोघे घरी गेलात की वेळ मिळेल तेव्हा फोन करा, सविस्तर बोलू. इकडे राधाचा मूड नव्हता, त्यामुळे ती बरं चालेल बोलू, आत्ता ठेवते असं बोलून फोन ठेवला. मग राधाला पुन्हा गौरवचा फोन आला. अगं सॉरी, मी चुकीचा अर्थ घेतला. पण राधा म्हणाली, ठीक आहे, बोलू नंतर, आणि फोन ठेवला. मग दोघे ऑफिस आणि लोकलच्या प्रवासातून दिवस संपत घरी गेल्यावर गौरव पुन्हा म्हणाला, अगं बाई सॉरी ना, आता पुढे तर ऐकून घे घरचे काय म्हणत होते ते. मग ती पण बोल पटकन, घरी पुन्हा फोन करायचा आहे, सगळी कामं आवरून. गौरवने सांगायला सुरुवात केली. अगं चिन्मयला इकडे एका जॉबची ऑफर आली आहे. तर आईबाबा म्हणत होते काही दिवस चिनू तुमच्यासोबत राहील, मग स्वतःचं बघेल. तर मी बोललो हो, काहीच हरकत नाही आहे. तर त्यावर चिनूने लगेच फोन हिसकावून घेतला आणि अरे दादा, वहिनीला विचार आधी, चालेल का? मग बघू म्हणत त्याने जॉबबद्दल सगळं सांगितलं. हे असं ऐकल्यावर राधाने डायरेक्ट चिन्मयला फोन लावला आणि काय रे चिन्मय, याआधी काही झालं की सगळं वहिनीला शेअर केल्याशिवाय तू राहायचा नाहीस. मग ते तुझं कॉलेजमधलं प्रेम असो की आईबाबांनी ऐकवलेले 2 शब्द असो, नाही? अगं वहिनी, आज ती माझ्यावर चिडली आहे ग, प्लीज तू समजव ना तिला. हे असो, सारखं वहिनी वहिनी करायचा, आणि आता काय झालं रे एकदम, की आधी वहिनीला विचार, मी जॉबसाठी तुमच्याकडे राहिलो तर चालेल का, म्हणून दादाला सांगितलंस ते. काय रे, वहिनी एवढी आता दूर गेली आहे का, की सगळं विसरलास? आपण बनवलेले बोलण्यापेक्षा फसलेले पदार्थ किंवा नातेवाईकांची केलेली टिंगल असो, असा कसा रे एवढा बदलला तू? तिकडून चिन्मय म्हणाला, अगं वहिनी, मला बोलू देशील की नाही म्हणत. अगं आज पण घरी आईबाबासोबत भांडण झालं की पहिले तुझी आठवण येते ग. पण आता तू पण बिझी असतेस, म्हणून हा सगळा विचार केला, आणि तुला त्रास नको म्हणून असं बोललो. मग राधा, छोट्या भावाचा कधी त्रास नसतो रे होत. उलट मोठ्या बहिणीची जबाबदारी असते लहान भावाला दिशा दाखवायची. मग कधी येतोय? आणि हो, आईबाबा काय करणार आहेत एकटे राहून? त्यांना पण घेऊन ये. बरं, येताना आपले जुने अल्बम घेऊन ये, त्याशिवाय येऊ नकोस, असं राधाने बजावून सांगितलं. आणि मग अरे हो, या सगळ्यात तुझं अभिनंदन करायचं राहिलं बघ. तुला खूप खूप शुभेच्छा. आणि थोडे दिवस वगैरे काही नाही, आपण सगळे एकत्रच राहू. तुम्ही या लवकर, वाट पाहते. इकडे गौरव बाजूने, अरे हे काय, हे बरं आहे, ज्यांच्यामुळे झालं होतं. चिन्मय आणि राधा दोघे फोनवर पण जुन्या आठवणीमध्ये रमले आहेत, असं बोलून राधाकडून फोन घेतला आणि चिन्मयला शुभेच्छा दिल्या. मग आई बाबा म्हणाले,
अगं राधा, आम्हाला वाटलं होतं तू कदाचित नाही म्हणशील, पण आमच्यापेक्षा जास्त चांगले विचार तुझे आहेत, असं म्हणत राधाचं कौतुक केलं असता राधा म्हणाली, अहो आई, आपणच आपली परिस्थिती समजून घेतली तर लोकांना हसायला, नावं ठेवायला संधी मिळत नसते. असं म्हणून तिने फोन ठेवला आणि चिन्मयला करिअर घडवण्यात खूप मोठा आधार दिला. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अशाच प्रकारचे आणखी खूप सारे व्हिडिओज दररोज पाहण्यासाठी स्नेहप्रीती मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, सबस्क्राईब समोरील घंटीचं बटन आहे ना, ते पण प्रेस करायला विसरू नका, जे मी ते नवनवीन व्हिडिओज घेऊन येईल ना ते सर्वात आधी पाहण्यासाठी. धन्यवाद.